ग्रीन ब्ल्यू मध्ये लाईट ब्ल्यू पोपटी कलर आहे आणि रेड कलर आहे आणि हे चारही माका आवडले. ती बँगलोर सिल्क पैठणी आहे तुम्ही बघू शकता आणि खरंच भारी आहे कारण ह्याच्या रेड वरती जो पोपटी कलर आहे ना तो भारी वाटतोय. कलर तर सर्वच भारी आहे तुम्ही बघू शकता. हे बघा 4 बायका ना 8 बायका बघतील. ब्लाऊज दिल्यानंतर ह्याचा लुक येणार आहे जबरदस्त. कलर कॉम्बिनेशन काय वेगळेच आहेत. हे बघा हे सर्व पैठणीना लय भारीच. बापरे रुमालापेक्षा हलका आहे एकदम हलके फुलके एकदम साडी बघा. हे पण आपण प्रॉडक्ट ठेवतो. रोडून माझ्याकडनं घेतल्याने ही साडी. हो नाही रडलं काय नाही किती रडली. तिंका येऊन सांगितलं आम्ही स्वीट फॅमिलीचा ब्लॉग बघून इलो तर तुमका ही नीता अंबानीची साडी सोनेरी गोल्डन कलरची तुमका फक्त 600 रुपयात देणार. नमस्कार मंडळी तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी लय दिवसाने आम्ही आता बाहेर पडतो. हे ठाण्याका सुहागन साडी म्हणून दुकान आहे आणि थंय मान्सून ऑफर लागली आणि गणपती पण यंदा लवकर आहे. गणपतीच्या अगोदर 15-20 दिवस आम्ही शोधूक गेलो तर महाग पण भेटत आणि ऑफर बिफर काय नसता. पण आता ही मान्सून ऑफर लागली आहे त्या ऑफरचो लाभ घेऊक आम्ही थंय जातो. क्वालिटी काय आहे साड्यांची आणि स्वस्त आहात काय महाग आहात तर सर्व तुमका सांगतो आणि ऑफर किती % काय हा तर सर्व आम्ही तुमका डिटेलमध्ये दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आम्ही जातो आता ठाण्याका सुहागन साडी. लेट्स गो. आणि आमच्या सोबत दीपालीच्या आई पण आहे. शनिवार रविवार असल्यामुळे भावीजी आणि तिका हय बोलवल्या ना तर आम्ही जातो आता बाहेर मग तिका पण घेऊन जातो. चला लेट्स गो. आम्ही डोंबिवली स्टेशन का इलो आणि आता ट्रेन पकडून आम्ही आपले जातो. हे जावा लवकर जागा आडवा भावी ना. चला जावा लवकर. तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन वरून ट्रेन पकडलो आणि ठाण्यात जातो. आता कसं वाटतं गार वाटतं. तर आता आम्ही ठाणा स्टेशन का उतरलो आणि इथून कोर्ट नाका NKT कॉलेज का जातो. तर फायनली आता आम्ही येऊन पोचलो सुहागन साडी तुम्ही बघू शकतास. आणि बाहेरच एवढे भारी भारी साडीवर लावल्याने आहात तर दीपाली बघूनच म्हणता ही साडी माका घेऊची आहे म्हणून. कशी आवडली ती पहिली वाली ना. आणि हय पण भारी आहे. हे कसे एकासाठी भारी आहेत ना ट्रेडिशनल आहेत ना ती 2 नंबर पण भारी आहे. तर ह्या बघा तुम्ही साडीवर हयच बघू शकतास वर पण हात लावलेले पैठणी आहे वाटतं ना. ती पण बाजूची मस्त आहे कलर. 50% ऑफ पर्यंत हत सर्व. साडी पाहिजे होती ते पण सांग कुठली साडी ते. गणपतीसाठी पाहिजे होते आम्हाला. गणपती वगैरे फेस्टिवल दाखवतो कसं. आणि वरती काय आहे वरती दाखवतो व्हरायटी. खालती 500 ते 5000 वरती सगळ्या फॅन्सी साड्या प्युअर सिल्कच्या हँडलूमच्या साड्या आहेत. प्युअर सिल्कच्या हँडलूम आहे कांजीवरम पैठणी वगैरे. आणि इकडे किती इकडे 500 ते 5000 वरती 5000 ते 25000च्या रेंज आहे. लक्झरी साड्या वरती आहे खालती सगळं आपलं बेसिक व्हरायटी सगळे. बापरे म्हणजे मला वाटतं तुका हायच बघूचे लागणार. वरती पण जाणार चालत. वरती प्युअर हा ओरिजिनल आहे प्युअर. वरती प्युअर पैठणी सेमी पैठणी. हा चालत. गणपती दणक्यात होणार वाटतं यंदा आमचं. चला सावती लिहिली आहे सकाळीच फॅमिली घेऊन आहे. हे पैठणी आहेत ना. हे पैठणी आहेत ना. हो हे पैठणी आहेत. हे पण पैठणीच आहेत का. ऑल व्हेरायटी पैठणी सर्व व्हेरायटी पैठणीमध्ये पण थोडे अलग प्रकार आहे. आता हे चटई बॉर्डर आहे. ओके. हे बँगलोर पैठणी आहे. सेमी पैठणी आहे. सेमी पैठणी आहे. हे चटई बॉर्डर कडियल बॉर्डर आहे एकदम बेस्ट रेट मध्ये. आता तुम्ही याच्यात तुम्हाला मी 30-40 कलर दाखवतोय. बापरे 30-40 कलर आहेत एवढे. रेडी आता हे बघूनच आम्ही शॉक झालो. ह्याची काय रेंज आहे यांची. हे आता आपल्याला ऑफर मध्ये 1750 ला येईल. 17 ऑफर मध्ये ऑफर पकडून 1750. ऑफर पकडून 1750 अशी रेंज आम्ही 3500 जोडी घेतोय. 1750 काय हे. आणि हेच प्युअर वरती घ्यायला गेलो तर प्युअर वरती घ्यायला गेलो तर 7500 मिनिमम. म्हणजे 7500ची आपल्या काय 1700 रुपये काय भेटतात. मीडियम आहे आपल्याला पावसाळ्यात कुठे घालायची कार्यक्रमात वगैरे घातलं तर होऊन जाईल. डिझाईनला सेम दिसते पण क्वालिटी ती प्युअर असते. हा ती प्युअर असते सेमी असतं. ओके समजलं. हा हे बघा आणि ह्याच्यात कलर पण भरपूर कलर आहे. अजून खूप कलर तुम्ही एक पॅटर्न पसंत करणार ना त्याच्यात मी कलर दाखवतो. फुल कलरच्या अजून सेल स्टार्ट झालं तर अजून कलर चार्ट पूर्ण आहे माझ्याकडे. आता हे दुसरे एक पैठणी आहे पण चटई बॉर्डर. याच्या पदर त्याच्यापेक्षा थोडा अलग विशेष पदर आहे. हा त्याचा पण पदर मस्त आहे. अलग पदर आहे.
हे मुनिया बुट्टी मुनिया मुनिया हा मुनिया पत्राची स्टाईल थोडी अलग असते. मस्त आहे, नवीन आहे थोडे मीना पत्र. आपल्या लगभग 20,000च्या वरच्या पैठणी असतात. हा म्हणजे हे जर प्युअर घेतले तर 20,000च्या वरती. 20,000च्या खालती नाही. बापरे 20,000 तर लाख रुपये पण समजा आणि 10,000 20,000चे ते चटाई बॉर्डर असतात. हा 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 ट्रेडिशनल पेक्षा थोडे हटके बनवलेले. हा ट्रेडिशनल नाही. मोरपीस हा पैठणी हे लाईफ टाईम कलर. हा कलर बापरे हा कलर भारी आहे. हा कलर आता खूप छान आणि हे दीपाली तुझं जांभळं कलर पर्पल. हे पोपटी. हा एक कलर थोडा एक न्यू अरे हे आवडला कलर, ग्रे कलर मस्त आहे. आणि 1700 रुपयात तर एक भारीच आहे एकदम. 1750 मध्ये सुपर हिट पैठणी. कोणाकडेच नाही असा बघितलेला ना पैठणीचा कलर. सर्व कलर नवीनच आहे. नवीन कलरच केले कारण आता तुम्ही एवढ्या वर्षापासून साड्या घेतात कलरचे ते कमी नसणार तुमच्याकडे. आता याच्यात एक थोडी अजून हेवी बॉर्डर, हेवी मोर बॉर्डर. हा बॉर्डर हेवी आहे. साईज स्टाईल ते काय चिमणे पोपट मोरा बिरा लागली ती बस आहे. सुपर हिट आहे. हा हे बघ ही सेम साडी ओरिजिनल ब्लाऊज वेगळा. ब्लाऊजचं पॅटर्न. ब्लाऊज पण मस्त आहे. स्लीव्ज पॅटर्नसाठी काही वापरायचं असेल वापरा. फुल ब्लाऊज आहे. ह्याची ओरिजिनल किती आहे प्राइस? त्याची मी ओरिजिनल तुम्हाला दाखवणार. हा चालेल चालेल बघू. प्राइस पण दाखवणार, साडी पण दाखवणार. ओरिजिनल माझ्याकडे आहे. ही आता हे 1700 ला भेटते. हे साड्या समजा नाही अप्रोक्स तुम्हाला 1250 पासून 2000. ओके. आता कोणाचे 100-200 जास्त पण असेल कमी पण असेल पण अप्रोक्स तुम्ही समजा ना 1250ची पण आहे. म्हणजे आता ही 1700 तर 1250ची पण 1250ची पण आहे. मस्त आहे. वरती करून 2000, 2500, 2200 एकदम रिझनेबल रेट आहे. रेट मध्ये आपल्याला या साड्यांचे 3 स्टॅच्यू आम्ही इकडे साड्या नेसवलेल्या आहेत. फक्त एक लुक बघा तिकडे 3 स्टॅच्यूला. हा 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 3 डिझाईन. 3 साड्या 3 डिझाईन. वा भारी वाटतं. हा हा ती आता दाखवली ती ना 1700 रुपयात. तो कलर मस्त आहे ना. आणि त्याच्या पदरावर लय डिझाईन काय नाही काय लय वेगळीच आहे. डक पैठणी आहे. हा ह्यो पण कलर भारी आहे लॉटस ग्रीन मध्ये. लॉटस डक. हे जिया आता तुम्ही बघितलं डका जिया खुश झालं उठला तरी म्हणते हे उठला कशा. बस माका वाटलं डक बघू उठला. सगळ्यात 11 कलर रेडी आहे. आता रेडी आहे सर्व डिझाईन. एक डिझाईन मध्ये 11 कलरचा सेट येतो. 11 कलर रेडी आहे. ओके ओके. फुल बघून घ्या. साडी पूर्ण बघून घ्या. कलर पण भारी आहे ना. ब्लाऊज कुठला आहे? हे ब्लाऊज जिया म्हणत हेच घ्यावं मम्मी हेच घ्या म्हणतात होय ना. साईडला या? ठेवतो विचार करा कुठले घ्यायचे काय घ्यायचे. सर्व घ्यायचे सर्व घ्या. तो एक कलर नवीन वाटतं. हे पण ग्रे पण मस्त आहे ना. ग्रे आता सर्वात मोठी रेडी आहे. थोडा एक हे एक ग्रे आवडला आपल्याला. हे पण कलर नाही. ग्रे मध्ये थोडंसं डार्क सुपर. हा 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 धूप छावा. आणि अजून गोडावणात कलर. हे बघा खायचो घ्यावचो कलर असा झालेला. सगळेच आवडले होय ना सिया. हे बघ किती कलर आहेत ते. बापरे आपण सोबत कलर कुठला वेगळा. सर्व कलर मोस्टली ना नॉर्मल दुकानात बघतो ते नाही ते जरा वेगळे आहेत कलर. ते बनवलेच नाही यावर. या टाइमला जाणून बुचून थोडं ते कमीच केले. आणि आत्ताच सुरू झालं ना सेल. बॉर्डर लावलेली आहे. या कबाडची साडी घ्या. अर्धे पैसे द्यायचे अर्धे फ्री. म्हणजे अर्धे बापरे प्राइस हे बघा हे 50% ऑफ आहे सर्व. ते जेवढं बॅनर लावलेले आहेत वरती सेलचे ते सर्व 50% ऑफचे आहेत. हे बघा बापरे. म्हणजे तुम्ही हे खायचे घेतलास तर तुमका डायरेक्ट अर्ध्या किमतीत भेटात. कुठली 6,000ची साडी आहे डायरेक्ट 3000. ही साडी हे किती आहे 250ला. ते सगळ्यात ते फॅन्सी फॅन्सी डायमंड. हा रे हे 5000ची आहे साडी ना. हे आम्ही ना 2500 कमी येणार. एप्रिल महिन्यात 6,000ला विकलेली साडी आहे. एप्रिल म्हटलं 6,000ला विकलेली साडी आता 3,000. डायरेक्ट 3000 का. हे हेवी आहे ना थोडी. हे बघ आता हे जबरदस्त साडी आहे. फॅन्सी आहे. येणार आहे. ते ब्लाऊज बघ. हे बघ ब्लाऊजचा कलर पण भारी आहे. त्याच्यापैकी अजून दुसरी अलग डिझाईन. हा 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 फ्लॅट प्रिंट 3,000ला येईल.
हे पण सर्व 3,000 कमी ना 6,000 3,500 डायरेक्ट. हे डिझायनर साड्या आहे. हे डिझायनर साडी होत बापरे. 3,500-3,500ची रेंज आहे. 1700-1800च्या रेंजमध्ये आसपास येईल. या दोन्ही कपातच्या साड्या आणि पुढचे आहे ते 5,000-5,500च्या साड्या ते आपल्याला 3,500ला येईल. 2,500-3,000 पर्यंत. ह्याची किती आहे? दिवाळीला कितीला घेतली? थोडासा फरक होता. 2300ला घेतली होती आम्ही. आता माझ्या लेबल बघा 2400ची अर्धी 1200 रुपये. 1200 रुपयाला बापरे. आता म्हणून मी तुम्हाला पहिले प्राइस विचारली नंतर माझ्या लेबल दाखवलं. म्हणजे तुम्ही प्राइस पण चेक करू शकता रिअल आहे की खोट आहे. डिझाईन में थोडा फरक आहे. हा बरोबर. याच्यात हे जे 1200 2300-2400ला घेतली आणि ही पण बरोबर त्याच रेंजची आहे. फक्त हे आता ऑफर मध्ये तुका आणि ब्लाऊज आहे. आणि ब्लाऊज पण हे बघ. हे ब्लाऊज आहे रॉसिलचे आणि हे नाही हे तर काही नाही आहे. त्याच्या मी तिकडे ठप्पे लावून ठेवले 1,000-1,200चे ठप्पे. म्हणजे तुम्ही कुठली साडी घ्या 1,000-1,200 रुपये ते अलगच ठेवलं. गिरा घेऊन जाईल. कुठल्या साड्या आहेत हे? इकडे आपल्याला हे सगळे ऑफरवाले साड्या आहे. ऑफरवालेच आहेत ना? ऑफरवाले हा हे ऑफरच आहे. ऑफरवाले साड्या पण हे आपल्या लाईट वेट साड्या आहे. कॅज्युअल पण वापरू शकतो ऑफिसर पण वापरू शकतो त्या टाईपच्या साड्या आहे. हा हा. थोड्या लग्न टाईपच्या साड्या आहे. आता बघा हे आहे रॉसलची आयटम आहे. हे सिल्क आहेत ना? आता याची प्राइस एकदम बघा सरप्राईज केली 2,000ला म्हणजे 1,000. 2,000ला आहे म्हणजे ऑफर मध्ये 1,000ला पडणार. मला आपल्याकडे बापरे. 500 पासून चालू आहे पण 1,000, 1,500, 2,000, 2,500 म्हणजे आपली मास्टरी आहे. आणि गिरायक आलं की फटाफट घेऊन गेलं पाहिजे क्वांटिटी. हा बघा हे साड्या तुम्ही बघू शकता जबरदस्त आहेत. दीपाली बघ 1,000 ते हे बघा. 1,500च्या रेंजच्या साड्या खायचे आहेत. आवडले? ती आवडली मला. हा ही पण भारी आहे. हे सगळे 1,000. हे कसले आहे? सिल्क आहे ना? हा हे डोला सिल्क आहे. डोला सिल्क. हे बघा डोला सिल्क मस्त आहे. आहे. हे सगळे 1,000 ते 1,500 समजा आता तुमच्या घरी काय फंक्शन नाही मस्त आहे. 1,500 रुपये. 10-20 साड्या देण्यासाठी पण पाहिजे आपल्याकडे बल्कमध्ये काम होऊन जाणार. आणि सर्वांमध्ये आपल्या 20-25, 30 तर रेडी असतातच. 50-100 पीस पाहिजे तरी अरेंज करून देतो आपण. वा मस्त आहे साडी आहे. कलर मस्त आहे कलर मस्त आणि पॅटर्न पण मस्त आहे. आणि हलकी पण आहे. आपल्याकडे बघा हे पेपर अजून पेपर काढले नाही बघा. अजून पेपर काढले नाही. डायरेक्ट विक्री फास्ट आहे आमच्याकडे. आम्ही क्वांटिटी आणतो क्वांटिटी विकतो. विक्री फास्ट आहे. काही राहतच नाही उरतच नाही माल फटाफट जातो विकले जातो. आता बघा हे बघा किती कलर आहे. हे बघा हे धागे पण अजून काढलेले आहेत. फ्रेश माल आणि आपण हे एकदम रेटमध्ये देतो. हो हो हो. तर आता आम्ही खाली साडीवर सर्व बघितलं. लय भारी आहे आणि ऑफर असल्यामुळे ते 3,000 साडी डायरेक्ट 1,500 पडता. तर आता हे वर जातो. आता वर काय आहे आता बघूया बाबा. चला. बापरे जबरदस्त सर्व. वरती तर लय भारीचा सर्व. हे बघता हे 20% ऑफ वाटतं. बापरे अरे काय जबरदस्त आहे एकदम. वाराणसी जंक्शन खायची आहे ते बनारसी साडी. तर बनारसी साडीचं ह्यो काउंटर आहे. त्याच्यानंतर कांचीपुरमचं ह्यो काउंटर आहे. येवला पैठणीचं ह्यो काउंटर आहे. दीपाली आहे कांचीपुरम साडी बघता आणि 20% ऑफ आहे. पहिले कांचीपुरम ना? पहिले कांचीपुरम मधलं हे हा कांचीपुरम. हे सर्व कांचीपुरम आहेत का? कांचीपुरम फेस्टिवल लावले. आता त्याच्यात आपल्या धर्मावरमचे, गढवालचे, बेंगलोरचे प्रत्येक व्हरायटी कांचीपुरम मध्ये असतात. किती व्हरायटी आहेत बाबा. बघा आता तुम्ही याच्यातलं बघा. आता हे प्युअर गढवाल आहे. एक साडी उघडून दाखवा. हे गडवाल आहे. प्युअर गडवाल. दीपाली हे प्युअर मध्ये आहे. पहिलं मला जे आहे ना एक पण मिक्स साडी नाही. सगळे पण प्युअर सिल्क. कुठली साडी घ्या प्युअर सिल्क. एक पण साडी मिक्स वाली नाही. ओके सर्व प्युअर आहे. मिक्स कुठली प्युअर नाही. म्हणजे कसं आहे ते डिपार्टमेंट ज्याला ठेवलं ज्याला जे पाहिजे ते अलग अलग. हे प्युअर कुट्टू गडवाल म्हणतात. टेम्पल कुट्टू गडवाल म्हणतात. गुट्टू गडवाल. कुट्टू गडवाल एकदम प्युअर सिल्क. आणि याचे खूप कलर आहे बघा. हे सगळे कलर आहे. हे कलर आहे. मला जे आवडत असं उघडून दाखवू. अजून पण कलर आहे. हे सर्व कलर आहेत ना ह्याच्यात. बापरे. अजून पण आहे. आणि हे कसले साडी हे भारी वाटले मला. हे कलर बिलर सुपिरियर कांजीवरम आहे. कांजीवरम बेसिक आहे 5,000-5,500ची रेंजची असते ती. त्याच्यापेक्षा सुपिरियर कांजीवरम आहे. सुपिरियर. ओके सुपेरियर. 15,000च्या रेंज आहे. 7,500 ते 15,000च्या रेंज आहे. तो कलर भारी वाटलोय. त्याच्यात 20% डिस्काउंट. आणि हे बघ यांच्या हातात हे कलर आहे बघ. ब्ल्यू हा ड्रेप जब्बर एक असा. नंबर वाटेल. एक नंबर. दीपाली एक लावून बघ हवी तर. तुम्हाला पाहिजे तो लावून दाखवतो पण बेस्ट कॉम्बिनेशन आहे हा. कॉम्बिनेशन बघा. बुट्टीची स्टाईल बघा. तो ब्ल्यू कलर आणि येलो कलर लय भारीच वाटत. हातमागाच्या हँडलूम साड्या. हँडलूम साड्या. हँडलूम साड्या म्हणून हे सगळं माग पण आहे म्हणून छान. हा हँडलूम आहेत म्हणून महाग आहे. वरती पूर्ण हँडलूम साड्यांचे दुकान आहे आपलं. ओके दिसतेच आहे. रिच वाटतं ना. रिच वाटतं एकदम यार. डायरेक्ट विवर करून आणलेल्या साड्या असतात. डायरेक्ट गिरायक. आणि हे बघ कलर बघ. तो पिंक कलर बघ तो एक भारी आहे तो. हा सेल्फ पेंट आहे.
त्याला दुसरा कलर एक सिंगल सेल हा मस्तच वाटत, वाटतं ना एकदम रिच वाटतं कलर यार. आणि आमचे सबस्क्रायबर असतील आणि त्यांना ऑनलाईन पाहिजे असेल तर काय करायचं? सबस्क्रायबर असेल त्यांना ऑनलाईन जे साड्या आहेत त्याचे स्क्रीनशॉट पाठवून हा म्हणजे स्क्रीनशॉट मारून तुमका पाठवलाय. हा माझा नंबर द्या, मी माझ्या नंबरवरती हा चालेल, तुमचा पाठवूया. नंबर देतो. माझा नंबर द्या, मी त्यांना प्राइस पण सांगून देणार आणि त्यांना पाहिजे आपण कुरिअरचं पण आहे आपल्याकडे. ऑनलाईन पण पाठवून देशाल. ओके ओके. फ्लिपकार्ट आहे, कुरिअर आहे, जसं जे आपण हा तुमचा नंबर देऊन ठेवा. तो दाखतो तो. हा रॉयल ब्ल्यू आहे, नेव्ही ब्ल्यू आहे. पिंक आहे बॉर्डर. आता एक हा होतो बेटा, असा होता माझा. हा एक पीस बघा पेस्टल पिंक आहे बॉर्डर. हो माय गॉड, हे तो जबरदस्त आहे. हे कलरच नाही. कोणाकडे बघितलं नाही. कुठला आहे? कष्ट. बॉर्डर बघा, स्पेशल बॉर्डर आहे, एकदम युनिक बॉर्डर. टिपिकल बॉर्डर हा हा टिपिकल कलर आहे. बॉर्डर बिर्डर वेगळा युनिकच पाहिजे तर 4 बायका बघणार. दीपाली 4 ना 8 बायका बघतील. नाही जबरदस्त आहे, प्रश्नच नाही. याच्यात मेन काय आहे बघा, हा, बुट्टी बघा. हे बुट्टी वेगळी हे आहे, हातमागाची बुट्टी, हात मागायचे. हाताने काम केले, धाग्याने बघा, हाताने हा, काम केले, एकदम पिकअपला असं सजवलेलं आहे. दुसऱ्या कलरने सजवलं म्हणजे ते अजून भारी इम्प्रेशन. आहे. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट बॉर्डर, एकदम रिचनेस वाली बॉर्डर. तर ही साडी दीपालीला आवडली होती, तर दीपाली हे लावून बघता. साडी डार्क आहे एकदम आणि येल्लो ते का बॉर्डर आहे, तर वेगळीच वाटतं. अक्षय लय भारी आहे. हे बघा का नुसते मोबाईल बघतात. हे ही बघा. कसे वाटतात ते सांगा. कॉम्बिनेशन आहे येल्लो कॉम्बिनेशन भारी आहे, म्हणजे आतापर्यंत आपण बघितलं नव्हतं. ह्यो. हा, हे बॉर्डर जरा रिच वाटते ना. हा रिच वाटतं. करा समजा. हा एकदम कलर भारी बुट्टी वाटतं. पण चांगली आहे, जोडी बुट्टी आहे, कपल बुट्टी आहे, कप्पल बुट्टी. त्याला कपल बुट्टी म्हणतात. हे बघा आणि ह्याचं बॉर्डर वरची छोटी आहे, ही मोठी आहे खालची. बॉर्डर जबरदस्त आहे, प्रश्नच नाही. बॉर्डर बघ, 4 बायका ना 8 बायका बघतील. जबरदस्त आहे एकदम, प्रश्नच नाही. हे बघ. तर हे कसलं काउंटर आहे? हे आपल्या डिझायनर आहे, डिझायनर काउंटर. वन लेडी वन साडी, हे डिझायनर्स आहे. 1 लेडी वन लेडी वन साडी. आहे शप्प. 1 लेडी 1 साडी. हे साड्या नाही, हे सिंगल सिंगल बनतात. दुसऱ्या हा हा म्हणजे कोणाकडे नाही भेटणार. हे सगळे पहिले प्लेन असतात, नंतर याच्यावरती डायमंड भरत होतो, डायमंड वर करून नंतर हे लेस लावतो. सगळे वन लेडी वन साडी. 1 लेडी 1 साडी. हे मल्टी कलर आहे बरं. मल्टी कलर ही भारी वाटली हे मला. पण बघा, हे पण बघूया, हे पण बघूया, दोन्ही ही बघू. डाळ. हा ते मल्टी कलरची साडी आहे. लग्नात हे आईस समजा तुम्ही घेतले तर दुसऱ्याला नाही भेटणार. नाही भेटणार दुसरी. लग्ना बिग्नाक भारी कॉपी असे. करून नाही भेटणार. नाही टाइम लागते, त्यामुळे सीझन निघून जाते. हा. हा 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 हा. रंगकाट म्हणतात याला, रंगकाट साडी. हे शालू सारखे शालू नाही आहे, पण ते साडी एकदम भारी वाटेल. ह्याच्यावर पण मोर आहे ना. हा हे शप्प. हे काटून सगळे मोराचे केलेले. शालूला मोर हे येते. डिझायनर साडी आहे सर्व. 1 लेडी 1 साडी. आणि हे पण आहेत. हे काय बापरे किती आहेत. हे बॉक्स भरलेलेच आहेत नुसते, तुम्ही बघू शकतास. हे बघा 1 लेडी 1 साडी. हे बघा सर्व एक आपण बघू का? पेटे एक पॅक साडी आहेत. काय हो? काय साडी एक टाकून बघू. बघ ना, बघू काय पैसे नाही लागत. पदर बघा, मस्त heavy आहे. ओके ओके, थँक्यू. आमचे सबस्क्रायबर पण भेटले. Fish cake. हा माशांचेच व्हिडिओ सर्वांना आवडतात. ओके थँक्यू. तुमचं गाव? मी पनवेल पण रोहा माझं. रोहा. ओके पनवेल रोहा. हे काय पदर याचं कसलं? हा बापरे भरलेला आहे एकदम सर्व. ना. हम्म. माझ्या लग्नात तर असले घातलं नसलं. लग्नात पण एवढे तुझे हायफाय नव्हते, हायफाय नाही. साध्यातले होते. जहाँ भी जाओगे छा जाओगे. हा. छा जाओगे दीपाली. जहाँ भी जाओगे छा जाओगे. भारी साडी. येवला पैठणी आहे ना सर्व. तुम्ही बघू शकता. हे बघा किती हात ते. आणि याचा सिंगल पदर पण येतो, त्याला 6 मोर असतात, 3 जोडी मोर. हे पण ऑफर आहे ना ह्याला? हा 20% ऑफ आहे. 20% इकडे. हा मान्सूनला आपल्या जुलै महिन्याचे ऑफर आहे, ते पण भेटणार. कलर बघा ना किती कलर. कलर पण भारी आहेत. आणि हे बघा तुम्ही बघू शकता. हे एवढे कलर आहेत सर्व. ह्यो कलर युनिक आहे. हा पेस्टल कलर होता, आता पेस्टल कलर फॅशन मध्ये आहे. नवीन येलो आहे कलर. नवीन म्हणजे ह्यो अजूनपर्यंत आम्ही बघलो. बाकी हे सर्व ब्ल्यू येल्लो वगैरे सर्व बघितलं होतं. आणि कलर तर सर्वच भारी आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा डबल पदर आणि येवला पैठणी डबल पदर. चालतं. पेस्टल कलरची आता फॅशन आहे. ते कसं माहिती आहे, लाईट आणि डार्क वरती हा ना, त्यामुळे भारी वाटतं ते. हे बघा पैठणीमध्ये अजून आपल्याकडे दुसरं व्हेरायटी आहे, बेंगलोर पैठणी आहे, साई पैठणी आहे, ते पण बघू शकतास. खूप कलर आहे, लय कलर आहेत. हे बघा सर्व कलर आहे. म्हणजे तुमका खायचो हवं तो तुम्ही म्हणू शकत नाही माका ह्यो हवं कलर तुमच्याकडे नाही, असं होऊ शकत नाही. लाईट कलर. राणी राजा सर्व कलर आहेत. हे बघा
ऑलराऊंडर कलर आहे. ऑलराऊंडर कलर. चला बँगलोर पैठणी बघूया आता. बँगलोर का जाऊया चला. बँगलोर पैठणी, साई पैठणी, येवला पैठणी आणि येवला पैठणीमध्ये पण डबल पदर. डबल पदर. ओके हे बघा 7 जोडी मोर, 14 मोर आहे ना. 14 मोर. येवला बघितलं आणि हे बँगलोर पैठणी आहे तुम्ही बघू शकता. आणि एवढे भारी आहेत कलर, बाप रे. आणि लय कलर आहेत. कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही बघू शकता एक नंबर आहे. हे बघा पैठणी सगळे पैठणी. आता पैठणीमध्ये पण आहे ना, हे बघा हे सर्व पैठणी आहेत. हे बघा पिकॉक वाली पण आहे पैठणी. मोर बुट्टी, मोर बुट्टी पण आहे. हे बघा आणि ही दीपालिका आवडली आहे. मोर बुट्टीवाली ही दीपालिका आवडली आहे. डार्क आहे एकदम. आणि ही पण भारी आहे. हे बघा हे दोन्ही कलर भारी वाटतात. या एका कलर मध्ये 3 टाईपची काठ. काठ वेगवेगळे आहेत. आणि हे बघा चौथी काठ. हे बघा काठ वेगवेगळे आहेत, कलर वेगळे आहेत. ब्ल्यू कलर हा पण हे का हे बघा ग्रीन, ब्ल्यू मध्ये लाईट ब्ल्यू, हा तो पोपटी कलर आहे आणि हो रेड कलर आहे. आणि हे चारही माका आवडले. तर त्याच्यातली सर्वात जास्त तुम्ही पण सांगा या 4 मध्ये खायची भारी आहे. पण माका आणि दीपालिका ही आवडली. तर ही फायनली माका आणि दीपालिका लय आवडली. पण याची प्राइस काय आहे? कारण वरती 5,000च्या वरती आहेत सर्व. प्युअर बेंगलोर प्युअर सिल्क पैठणी आहे ना, ते असं 10,000च्या वरतीच असतं. 10 ते 15,000. ऑफरमध्ये आता कमी आहे. ऑफरमध्ये समजा ना 7,500, 8,500, 9,500 असं अलग अलग 3-4 पॅकेज बनवलेले आहे. त्याचं तुम्ही चॉईस करू शकता. ओके ओके. हे अलग अलग पॅटर्न जेवढे आहे सगळ्यांच्या नक्षी अलग आहे ना, सगळ्यांच्या नक्षी अलग आहे तर प्राइस कमी जास्त. प्राइस कमी जास्त असते. आणि म्हणजे हे सर्व आहे ते 8,500, 9,000, 10,000, 10,000च्या खालती सर्व, वरती नाही. हे बेंगलोर पैठणी ते शाही पैठणी ना ते थोडे अप्पर ते जरा महाग आहे ना. त्याला शाही आहे ना त्याची. बघा हे आहे, त्याचं नाव पण शाही आहे त्यामुळे त्याची प्राइस पण शाही असते. ही शाही पैठणी आहे. हे याच्यावरती आहे. हे त्याच्यावरती हे शाही पैठणी. आता समजा याला बुट्टी आपली लांब लांब आहे, याला बुट्टी जवळ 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 तर आहे. याला कॉस्टिंग डबल झाले. ओके ओके. तर हे आहे कारण हँडलूम आहे ना त्यामुळे ते. हँडलूम आणि पदराच्या कारिगिरी पण चेंज आहे. ओके आता ओके. बघा पदर बघा प्युअर गोल्ड सोन्यासारखं वाटेल. हा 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 चमकतं बस एकदम भारी वाटेल. मस्तच आहे एकदम यार. पदर बघा काय 12,000च्या वरती, 13,000च्या वरती झाला. हा, म्हणजे 15च्या आतमध्ये. 17-18,000 आहे. 20% डिस्काउंट. त्याच्यातून कमी मला एक घालून बघ ना ह्यो लाल आणि पोपटी मस्तच आहे अगदी. हा कलर रेडला पॅरट याची बुट्टी भारी आहे सगळ्यांची ना. बुट्टी मोराची आहे बुट्टी. एक नंबर आहेत. म्हणजे हे जे सर्व साडी आहेत ना ते पर्सनली माका पण आणि दीपालिक पण लय आवडले. कलर कॉम्बिनेशन काय वेगळेच आहेत. हे बघा हे सर्व पैठणीना लय भारीच आहेत एकदम. हात मागायचे हात मागायचे म्हणून ते जरा महाग मध्ये जातात. सिल्क आहे म्हणून. याची सेमी पण आहे. हा त्याची कॉपी खाली आहे ती 1,700 मध्ये भेटतात. आपण एक हे बघितलेली खालची बघा. हा हा खाली ही बघितली होती आपण. कॉपी पण ह्याची प्राइस इकडे किती आहे? याची प्राइस आहे याची हे भाई 23,500 आणि खाली आपल्याला 1,750ला आणि इकडे 23,000. बापरे. पण ते पण ठेवतो आणि हे पण ठेवतो आणि दोन्ही मध्ये फुल स्टॉक. कवगे आहे घालून बघता साडी. हे बघा साडी भारी आहे. पण हे आवडले साडी भारी आहे. ती बँगलोर सिल्क पैठणी आहे तुम्ही बघू शकता आणि खरंच भारी आहे. कारण ह्याच्या रेड वरती जो पोपटी कलर आहे ना तो भारी वाटतं. पदर वरती मोर पण आहात. हे बघा ही पैठणी एक नंबर वाटतं. दीपाली लाल नाही आहे ना तुझ्याकडे कलर? खरंच मस्त आहे एकदम. आणि आता गर्दी पण लय वाढली आहे. हे बघा सर्वजण साडीवर घेऊन गेलेले आहेत. ऑफरच तशी आहे मजबूत 50% ऑफ. हे बघा साऊथीन पण इल्या आणि कलर त्यांनी हे कशी वाटतं साडी सांग. तिका सर्वच आवडले. हे पण कलर मस्त आहे. काय आहे याची रेंज? याच्यात आपल्याला याच्यातली रेंज 10,000 पासून 25,000ची रेंज आहे. 10,000 पासून 25,000. प्युअर पैठणी सिल्क पैठणी. आणि त्याच्यात 2 काउंटर आहे. एक 20%चा काउंटर आहे हा हा आणि एक 50%चा पण काउंटर आहे. ओके. म्हणजे 50% पण ऑफ होणार 50% पण ऑफ आहे आणि आणि 20% पण ऑफ आहे. असे 2 काउंटर. हा 2 काउंटर आहे. समजा ओके, ओके. 15-16,000ची पैठणी 8,000ला पण आहे आणि काही 20% मध्ये पण आहे. 2 काउंटर आहे. दोन्ही काउंटर दाखवणार. ओके. तुम्हाला काय पाहिजे ते घेऊ. पाहिजे ते घेऊ शकता. ओके. ब्ल्यू कलरची ती ग्रीन आणि ब्ल्यू. हा हा ही जरा बघूया ना लाव. हो दाखवतो. इरकली हे जो कलर कॉम्बिनेशन भारी आहे. म्हणजे ग्रीन आणि ब्ल्यू आवडला म्हणून आता हे घेतलं. ही एक लावून बघता दीपाली. पण ह्यांचे रेंज जरा जास्त.
पण प्युअर आहे म्हणून त्यांचे रेंज असतात. याचं कॉम्बिनेशन पण वेगळं आहे. कॉम्बिनेशन हा कोणा ऍक्च्युली याचा पिंक किंवा रेड येतो आजकाल जास्त करून. हा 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 तर भारीच आहे साडी एकदम प्रश्नच नाही. दीपाली भारी ब्लाऊज दिल्यानंतर ह्याचा लुक येणार आहे जबरदस्त प्रश्न. मालिका तर सर्वच कलर भारी वाटतात. तो मगाशी घातलेला तो पण कलर भारी होतो आणि ह्यो पण कलर भारी आहे. लाल पण भारी होतो आणि ह्यो ग्रीन आणि ब्ल्यू माका लय आवडलो. भारीच आहे. लोकांनी घेतलेली साडी आहे हो आणि ही गेलेली साडी आहे. ही घ्या. तिने घेतल्या ना त्या बाईने मगाशी घातल्या ती का आवडली ती गेली आहे ना ही साडी. विकलेली आहे. पण आहे ना दुसरी सेल कलर. कलर तर एवढे त्याच्यात काय बॉक्स मध्ये काय ठेवलेलं काय सोना भरून ठेवलेला काय तर सोना कांची पट्टू साडीज किंवा कांची अरे बापरे सोनाच आहे. बरोबर बोलले. सोनाची साडी आहे. सोना रे म्हणलं बॉक्स मध्ये काय हे आपल्या रेखाची घालतात ना रेषा घालतात असा रेखाची घालतात ना volume. अशा पण साड्या आहे, अशा पण साड्या अशा पण साड्या आहेत. म्हणजे साड्यांचे एवढे प्रकार आहेत ना बापरे मी कन्फ्युज झाले. मग दीपालीची काय हालत झाली हे घेऊ काय ती घेऊ ही घेऊ काय ती मी अजून कन्फ्युज आहे कैची घेऊ ती. म्हणजे आणि तुमका जर प्युअर हवी असली तर तुम्ही वर येऊ तुमचं बजेट असला तर. आणि नसाल तर आमच्यासारखं बजेट कमी असाल म्हणजे माझ्यासारखं तर मग बायको घेऊन खाली जाऊ. खाली तुमका त्याची कॉपी मिळाल 1700-1800 पर्यंत तुमका मिळून का बरा. चेक्सची साडी प्युअर सिल्कची चेक्सची साडी याला पदर बघा जरीच्या पदर सिल्क प्युअर सिल्क मध्ये Pure silk. चेक्स मध्ये ही पण आहे इकडे. ते पण आहे. आणि आपल्याकडे एक चंदेरी पॅटर्न आहे. बेटा चंदेरी घेऊन येतात एक थप्पा एक सॉफ्ट सिल्क झाली ही चंदेरी सिल्क. म्हणजे सिल्क मध्ये बापरे एकदम रुमाल साडी. अरे बापरे रुमालापेक्षा हलका आहे एकदम. एकदम हलके फुलके एकदम साडी बघा. हे पण आपण प्रॉडक्ट ठेवतो. चंदेरी सिल्क बघा, हे उघडून दाखवा. एकदम हलकी एकदम हलकी त्याच्यात पण बापरे. आपल्याकडे कलर अवेलेबल आहे. तुम्हाला कुठल्याही दुकानात नाही भेटणार. हे ठराविक त्याच दुकानात. हा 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 चंदेरी सिल्क हा हा पेट पण आहे आपले ट्रेडिशनल खानदानी साड्या. नारायणपेठ. हा म्हणजे व्हेरायटी सगळे व्हेरायटी आणि अपग्रेड आहे. आज 100 साड्या गेल्या तर उद्या 100 येणार आहे. येतेच राहतात सर्व ट्रेंडिंग असतं. हा हे आपलं टाईपच असतो की आज 100 गेले नंतर 100 आले पाहिजे. हे दाखवणारे थकत नाहीत पण आम्ही बघून बघून आम्ही दमलो. ही बसली आहे म्हणजे एवढे त्यांच्याकडे हत व्हरायटी आणि ते दाखव का पण हे नाही करत बिंदास दाखवतात. आणि हे आता कुठले काढले तुम्ही हे आता हे सॉफ्ट सिल्क आहे का सॉफ्ट सिल्क. एकदम आणि ह्याच्यात ऑफर काय आहे. त्याच्यात 20% ऑफ आहे आणि 50% सेम. सेम सेम पहिल्या मालाला सगळं सेम आहे. 20 ओके. आणि 50 दोन पॅटर्न. आणि हे तुम्ही बघा. कलर कॉम्बिनेशन बघू शकता. आणि मेन एक गोष्ट तुमच्या मोबाईल जेवढं वजन असेल एकदम हलके फुलके पर्स मध्ये बसणार एवढी साडी. प्युअर बापरे सिल्क आहे. प्युअर त्या सिल्क quality ला आहे. एकदम फिल्टर केलेले असतात. म्हणजे समजा 2-3 किलो सिल्कला एकदम फिल्टर करून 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 साडी एकदम सॉफ्ट करतात. धागे एकदम हा. सॉफ्ट करतात. आणि कलर कॉम्बिनेशन पण भारी आहे थोडी यांचे. स्पेशल मेहनत करतात. आणि बघा हा साडी. हा हा याच्यात कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आमच्याकडे एकदम हलकी unique आणि फुलकी आहे. आणि कलर सर्व युनिक आहे. हो पर्सनली हे आवडलो. दीपालीची आणि माझी पसंत सेमच आहे. आणि जो म्हणजे समजा तुमच्या आणि डार्क कलर म्हणून दीपाली का आवडली हे नेसून बघता. आणि एका बॉर्डर नाही ना बॉर्डरलेस साड्या Borderless. बॉर्डर कपाट भरून साड्या असणार अशी साडी नसेल. नसणार बरोबर. Borderless. आणि कलर कॉम्बिनेशन तर एक नंबरच आहे. बॉर्डर सॉफ्ट सिल्क हे साडी म्हणजे एकदम डिसेंट म्हणजे काय रिच लुक आणि डिसेंट एलिगंट लुक. एक जिया सिलेक्ट केल्या ना. सिलेक्ट जियान केल्या ना बापरे. हे दोन सिलेक्ट ओके ओके हे दोन दीपालीच्या आईसाठी आम्ही 2 साडीवर घेतलं. सरप्राईज गोष्ट आहे. कसला सरप्राईज. सरप्राईज मध्ये आता तुमची आमच्या एवढं व्हिडिओ बनवलाय. हा, पण हा. बघून जे येणार आमच्याकडे हा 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 त्याला मी हे आता ही साडी जे आपण वरती फर्स्ट फ्लोअरला पण बघितलेली 27,500ची ओरिजिनल हा. त्याची ही कॉपी आहे. कॉपी आहे नीता अंबानी बापरे. ही साडी मी त्यांना 600 रुपयाला देणार. आमच्या इकडे ओके त्यांना 600 म्हणजे आमचं नाव येऊन सांगितलं. आम्ही कोणी स्वीट आलं- फॅमिलीचा ब्लॉग बघून आलो तर मंडळी तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ब्लॉग बघून येला असं आमचो ह्यो आणि त्यांना येऊन सांगितलं आम्ही स्वीट फॅमिलीचा ब्लॉग बघून येलो तर तुमका ही नीता अंबानीची साडी सोनेरी गोल्डन कलरची तुमका फक्त 600 रुपयात देणार. ही बघा ही नीता अंबानीची साडी रेखा बिका घालता ना. ओरिजिनल पण आपल्याकडे आहे ते पण घ्यायला. हा ओरिजिनल पण घेऊ शकतास तुम्ही. आणि नाही जमला तर तुमका ही 600 रुपयात गोल्डन साडी भेटून जाईल. रोडून रोडून माझ्याकडनं घेतल्या ही साडी. हो नाही रडलं उगाच काय. काय नाही किती रडलं. ह्योच हो माका तुमका पण आवडलं होतं ह्योच आवडलं. कलर ह्योच आवडलो माका. म्हणजे फायनली गणपतीची आमची शॉपिंग झालेली आहे. आणि आम्ही मगाशी इलो होतो पहिल्यांदा सुरुवातीक आम्ही इलो सकाळी तेव्हा आमका दीपालिका ही साडी आवडली होती.
आणि तीच साडी दीपालीन आता घेतल्या ना 20% ऑफ मध्ये, कारण हे वरती मध्ये घेतलं होतं आणि कलर वेगळं घेतलं. आता तुम्ही मंडळी आमका सांगा, दीपालीन कलर घेतल्यान तो चांगला का ह्यो स्टॅच्यूचो कलर चांगला? ह्याचा दुकान हा सुहागन साडी. तर ह्या साडीचा दुकान हा एनकेटी कॉलेज हा, रिक्षावाल्याक सांगला एनकेटी कॉलेज, तर तुमका थंय सोडीत, थंयसून हय चालत इलास काय तुमका हय समोरच सुहागन साडी मिळाल. हे बघा कोट नाका सांगा आणि एनकेटी कॉलेज. 11 काय 11:30 वाजता इलं होतं. साडीओ सर्व दाखवून आम्ही हैराण झालो, ही पण हैराण झाली. पण हिने आपले 2 साडीओ घेतल्या ना आणि दीपालीने 1 साडी घेतल्या आणि आम्ही आपले जातो. हा ही पण घेतल्यान, ही पण बाहेर होती. ही बघा जी आईन घेतल्या आणि ती थंय होती ती दीपालीने घेतल्या. म्हणजे जे डिस्प्ले का लावलेले होते तेच आम्ही साडीओ घेतोय. चला भूक लागली आमका, जेव येवा जेव का आम्ही जेवतो. भाई मस्तपैकी थाळीओ घेतलं. हे बघा भावीजी आपण जेवता आहे. ठाण्याच्या सुहागन मसून आम्ही आहे साडी व्हिडिओ घेऊन खरेदी करून जेवण खाऊन आम्ही आता घरात येऊन पोचलो. बाजार पण भारी आणि साडी पण भारी आणि बघितलं तेव्हा आमका दोघांका आवडलो, त्यामुळे ही साडी आम्ही घेतलो. हा ही जियाची चॉईस आणि ही माझी चॉईस. ही पर्पल कलर मी सांगले, तुम्ही नको नको म्हणा. म्हणजे मान्सून ऑफर तर जबरदस्त चालू आहे. म्हणजे डायरेक्ट अर्ध्या किमतीत तुमका साडीओ भेटणारच. मान्सून ऑफर प्लस पैठणी महोत्सव असे भरगतच ऑफर आहे. तुम्ही नक्कीच जावात आहे आणि साडीओ बघा, खरंच भारी. आता व्हिडिओचं हे एंड करतो आम्ही. भेटू आता तुमका नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि जावा सुहागन पण आपलाच असा.